चिकन रेसिपी. त्यासाठी कांदा चिरून घेऊयात पहिल्यांदा. हे घेतले चिकन, त्यात 1 चमचा हळद आणि 1 चमचा मीठ. आता टाकूया 1 चमचा तेल, 1.5 चमचा, आणि त्यामध्ये कांदा थोडासा परतून घेऊयात. हागे टाकूयात कांदा. कांदा परतून झालेला आहे. त्यात आता टाकूयात चिकन. थोडा वेळ पाणी ओतून वाफलून देऊयात. हा आहे चिकन मसाला, हा कांदा लसूण, हे घरगुती काळा मसाला आहे, आणि हा खोबरे खिस आहे, आणि हे आहे कांदा लसूण पेस्ट. हे चिकन आपण वाफलून घेतलं आहे. आता देऊयात आपण याला फोडणी. हे 2 चमचे तेल टाकून घेतले आपण. सगळे मसाले एकत्र करून घेतले, ते वाफून थोडेसे हलवून परतून घेऊया. मसाल्यात चिकन घालून एक मोठी उकळी काढून घेऊयात. झाली आहे आपली रेसिपी तयार. हे पहा उकळी आलेली आहे. हे चिकन आपले रेडी आहे. चला तर मग आज टेस्ट करूया कशी झाली आपली रेसिपी ती.